प्रेक्षकांक नमस्कार. इश्टानो मॉडर्न होमिओपॅथीच्या भलायकीच्या मॉडर्न युगान तुमकां उर्बे भरीत येवकार. ह्या खासा कार्यावळीन तुमकां ब्रेस्ट कॅन्सर ह्या गंभीर दुयेंसा मॉडर्न होमिओपॅथीचे मुखेल कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने हे तुमकां मार्गदर्शन करता. फाटल्या सप्तकान आमी ब्रेस्ट कॅन्सराची लक्षणां आनी बायलांनी ताचेर जतनाय कशी घेवची हे डॉक्टर माने सरांनी समजायले. बायलांनी आपल्या स्तनाबाबत सदांच जागरूक रावचे अशें आवाहन तांणी केलां. तशेंच फॉल्टी जिन्सा वरवीं हे गंभीर दुयेंस एका पिळगेंतल्यान दुसऱ्या पिळगेकडेन वचूं येता हे उदाहरणा सयत डॉक्टर माने हांणी आमच्या नदरेक हाडून दिले. पूण तेच वांगडा स्तनात जातात त्यो सगळ्योच गाठी कॅन्सर नासता हेंय तांणी स्पश्ट केलां. 20 वर्सांच्या संशोधनांतल्यान डॉक्टर विजय कुमार माने हांणी होमिओपॅथींतल्यान वेगवेगळ्या गंभीर दुयेंसांक आदार दिवपा खातीर क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रिटमेंट तयार केल्या. ते खातीर कॅन्सर, किडनी फेलियर, काळजाचें दुयेंस, लिव्हर सिरोसिस ह्या सारकिल्या खर दुयेंसांचेर परिणामकारक जाप तुमकां मेळ्ळा. त्या खातीर डॉक्टर विजय कुमार माने हांचे कितलेशेच दुयेंती आयज सुसेगाद आशिल्ले दिसून येतात. ते आपले पयली भशेनचे जिवीत जगतात आनी जिविताक धोको आशिल्लो तातूंतल्यान वाटयला म्हूण उपकार मानतात. अशेंच तातले कांय दुयेंती आपलो प्रत्यक्ष अणभव तुमकां फुडल्या आयतारा सांगतले. तेन्ना आमच्या ह्या खासा कार्यावळींतल्यान तुमी मार्गदर्शन मेळयतले हातूंत दुबाव ना. मॉडर्न होमिओपॅथीच्या संकेतथळा वरवीं डॉक्टर माने हांच्या संशोधनाची वळख तुमकां जाता अशें आमकां दिसता. मॉडर्न होमिओपॅथीच्या सुसज्ज नेटवर्का खातीर पुराय महाराष्ट्रान आनी गोंयान पिडितांक खातीर खंयच्याय दुयेंसाचेर योग्य असो सल्लो आनी वेळार उपचार घेवप सहज शक्य जाला. तुमी मॉडर्न होमिओपॅथीची भलायकी विशींची ही खासा कार्यावळ तुमच्या इश्टांक मुजरत पळोवंक सांगची आनी समाजांत जागृतकाय करता ताका हातभार लावचो. कसल्याच तरेचे सायड इफेक्ट जायनासतना तुमच्यो भलायकी विशींच्यो समस्या सुटाव्यो जातल्यो हाचो आमकां लेगीत अभिमान जाता. तेन्ना लक्ष दियात आनी आयकयात ब्रेस्ट कॅन्सर आनी मॉडर्न होमिओपॅथी. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया. आरोग्याचं मॉडर्न युग या साम टीव्हीच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आरोग्याचं मॉडर्न युग मध्ये ब्रेस्ट कॅन्सर या गंभीर आजारावर आपली चर्चा सुरू होती. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने यांनी ब्रेस्ट कॅन्सर या दुर्धर आजाराबाबत आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं. या विशेष कार्यक्रमामधील आजच्या या शेवटच्या भागात ब्रेस्ट कॅन्सरशी मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं लढा देऊन आपलं पूर्ववत आयुष्य जगणाऱ्या काही रुग्णांचा अनुभव आता आपण पाहणार आहोत. या रुग्णांचा अनुभव आपल्याला नक्कीच माहितीपर ठरेल. तसंच मॉडर्न होमिओपॅथीची क्रांतिकारक ठरलेली क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटचं महत्त्वही समजेल. Twelve years back, I had a lump in my breast, and 1 year I just neglected. I showed a doctor, but doctor said it's nothing. Then after 1 year, I had very bad pain in the lump. Then I went to one doctor. Actually, I had gone for my gynecologist doctor for my uterus checkup, but that time I just told the doctor that I have got a lump in my breast. She said the uterus is not important, but that breast checking is important. So she told me to do mammography. So all mammography was done, and then they came to know that then I had to go to for some checkup, and then they came to know that it was breast cancer. Then he told me that you have to get operated. Then I got operated. After operation, I have done my chemos, nearly up to 7 to 8 chemos I have done, and then I did my radiation also, and then 1 year went in that radiation and chemo only, and I was all right. Then for 10 years, 1 year I took the tablet, but for 10 years there was no problem. So I used to get catch and all, but I thought it's just like that way.
Then after 10 years, I started getting very bad catch in my back and pain, very bad pain. I couldn't sleep, very bad. I started getting pains. When I went to the doctor, then doctors check up. They said that there is a problem in the bone. You have got a bone cancer. Then they gave me some light chemos. It was not touching the bone, but it was outside. Then they gave me some chemos. That also I did for 5-6 months. Then one day, my husband's friend told him that there is a good doctor, Dr. Vijay Kumar Mane, modern homeopathy. So he gives nice medicine, and many of them have got cured. So he came home and he told me. Then I said, okay, we'll find out. So he went to Dr. Mane, and Dr. Mane assured him that he told him to bring me and come, and he told him that he will cure me, but it will take little time, but it will get cured. So my husband went and he brought the medicine. Actually, I did not go. First time he only went. He took the medicine and he came because I had very bad pains that time. He took the medicine and he came. And then I started with the medicines. And there was a lot of improvement. Now nearly about 4 to 5 months passed. I'm taking the medicines, but I have got lot of improvement, like pains and all have stopped of mine. Pains, and there's no problem as such like before. Before I was not able to sleep. I used to get lot problems like body bones pain, and then I used to get catches. All that has stopped of mine. And then I used to get neck pain, very bad neck pain, which has improved. It's not completely the same, but it has improved a lot. Little is there, but it's because just now 4 5 months past of taking medicine. But there is a lot of improvement with these medicines. I have faith in Dr. Mane that he will cure me. Yeah, even when I used to take the other medicines, I used to not eat non-veg. Nearly about 1.5 years, I did not eat any non-veg. But now I am able to eat fish. I also think that this disease can be cured, because I had so much pain that I was thinking that it's very this thing. But now go to see, I felt that this disease can be cured, and you have to take proper medicines also properly. Time to time you have to take medicine. It's not this thing. After 2 hours you have to take each 3 drops of medicines from 5 bottles, and then you have to keep it in the mouth for 10 minutes and then swallow it after 2 hours. I have got faith in Dr. Vijay Kumar Mane, modern homeopathy, and I even expect you all also to have faith in him, and please do come to him for your treatment. He will also assure you all what is good and what is bad. So have faith in him, and please do come to modern homeopathy and get cured. माझ्या मिसेसचा ब्रेस्ट कॅन्सर झाला होतं अगोदर 10 वर्ष पहिले. नंतर ते डिटेक्ट झालं होतं कॅन्सर करून ब्रेस्ट काढलं तिने. लई त्रास झाला मला. 10 वर्षानंतर त्या केमो कमी 10 मला वाटतं 7-8 पर्यंत केमो करायला लागलं. नंतर माझ्या एक मित्राने म्हणलं की यार मॉडर्न होमिओपॅथिक डॉक्टर विजय कुमार माने त्यांचं औषध लई चांगलं आहे. हे मला 1 वर्ष लागणार त्याला, पण श्युअरिटी मी देतो तुम्हाला. तुमचं लई आभारी हो की मी लई लोकांना म्हणतो की कोणाला असं काय झालं माझे तिकडं बी मी लई लोकांना म्हणतो की ये डॉक्टरजवळ जावा, डॉक्टर माने, तर लई लोकांना लई फायदा आहे त्याच्यात. रुग्ण आणि नातेवाईक यांचे अनुभव आपण ऐकत आहोत. इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा आरोग्याचं मॉडर्न युग. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009.
टोल फ्री क्रमांक 180012180009, वेबसाईट modernhomeopathy.co.in, ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. ब्रेस्ट कॅन्सर या गंभीर आजाराशी लढा देणाऱ्या आणखी एका रुग्णाचा अनुभव आता आपण पाहूयात. लहानपणापासून खूप ठिकाणी इकडे तिकडे फिरले आणि शेवटी नाशकात स्थिर झाले आहे आणि आता मुलं मुली मोठे होऊन इकडे तिकडे गेले आहेत आणि अशा वेळेस शांतपणे आयुष्य जगायचं असं ठरवलेलं असताना एक घटना घडली आणि असं काही आपल्याला होईल पुढे असं म्हणजे काहीतरी आपल्या पुढे संकट येऊन उभं राहील असं कधी वाटलं नव्हतं. आता खूप छान आयुष्य जगायचं आहे, फिरायचं आहे, वाचायचं आहे, अध्यात्माचा अभ्यास मी करत होते, तो खूप काहीतरी करायचं आहे असं एक ठरवलेलं असताना मला उजव्या ब्रेस्टमध्ये माझ्या गाठ निर्माण झालेली लक्षात आली आणि धक्का बसला. आणि मग काय झालं की म्हटलं अरे नसेल ती काही कॅन्सरचीच गाठ असते असं नाही, इतरही साधी गाठ असू शकते असा मनात विचार आला. हळूहळू ती गाठ थोडीशी वाढायला लागली, मनातला संशय वाढायला लागला, मन अस्वस्थ व्हायला लागलं. बरेच दिवस गेले, 5-6 महिने गेले, गाठ वाढायला लागली. पण मी माझ्या घरात कोणालाच कळू दिलं नाही. थोडं नवऱ्याच्या कानावर घातलं. ते म्हणाले की जाऊया डॉक्टरकडे. डॉक्टरकडे म्हटलं की माझ्या अंगाला कंप सुटायचा आणि मग हळूहळू मन खचायला लागलं आणि लक्षात यायला लागलं की नाही, हा रोग नक्की झाला आहे आपल्याला. मग असं करून दवाखान्यात गेले, पण तेही होमिओपॅथीचा एक दवाखाना शोधून काढला आणि तिथे गेले. तुम्ही टेस्ट करून घ्या, मग आपण औषध सुरू करू. मी म्हटलं की नाही बाबा, मी टेस्ट वगैरे नाही करणार, तुम्ही असंच औषध द्या. मग त्यांनी काही दिवस माझ्या समाधानासाठी औषध दिलं आणि त्या पिरियडमध्ये माझ्या मुलाचं लग्न ठरलेलं होतं. त्याच्या आनंदात आपलं दुखणं आड येऊ नये हे असं मला खूप वाटत होतं, म्हणून मी काही त्या कोणालाच कळू दिलं नाही आणि म्हणून मग ते औषध चालू ठेवलं. मुलाचं लग्न झालं. मग माझा थोडं पुन्हा असं वाटायला लागलं अरे गाठ वाढली आहे, गाठ कमी नाही होत, आता टेस्ट करायला पाहिजे. मग टेस्ट करायला डॉक्टरांकडे गेले. तर डॉक्टरांनी सांगितलं की या सगळ्या टेस्ट करा आणि त्याच पिरियडमध्ये मला मॉडर्न होमिओपॅथीचा पत्ता मिळाला आणि मला हुरूप आला की चला आता कुठेतरी आपल्याला मार्ग सापडला आहे. तर आपण ह्यांनी आणि ॲश्युरन्स दिलं होतं की बुवा आपण हे बरंच होऊ शकतं, तर आपण इकडे जाऊन पाहूया. म्हणून मी नाशिकचं जे क्लिनिक आहे तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं की मॅडम तुम्ही जाऊन भेटा एकदा, पण आधी ही गाठ कॅन्सरची आहे का हे शोधलंच कुठे आपण, तुम्ही समजताय स्वतःला कॅन्सर झालेले आहे, तर तुम्ही टेस्ट करून या. मग ती FNIC टेस्ट जी असते ती मला त्यांनी करायला सांगितली. ती मोठ्या महत्प्रयासाने मी त्या दिव्यातनं गेले. त्या टेस्टमध्ये कळलं, पॉझिटिव्ह आलं, ते कॅन्सरच होता आणि माझी जी मनात शंका होती ती खरी ठरली होती. सगळे मला दवाखान्यात नेतील, केमोथेरपी चालू होईल, केस गळतील. डॉक्टरांनी चेक केलं आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही पेट स्कॅन करायला लागेल. आणि मन इतकं अस्वस्थ असायचं की आपलं खरंच आयुष्य संपलं आहे का, मग आपण इतकं घाबरट कसं, आपल्या मुलासाठी जगायचं आहे. मुलीचं नातवंड पाहिलं पण मुलाचं मूल बघायचं आहे. रडू यायचं, खूप रडले देवासमोर, झगडले, काय केलंय मी देवा सांग, की काय चुकलंय माझं. लग्नाला गेले होते वर्ध्याला आणि हे मग भावनेच्या भरामध्ये बहिणीला सांगितलं असं असं झालंय आणि तिने मात्र मग धरून उचलबांगडी करून मला दवाखान्यात त्या पेट स्कॅन करायला मात्र खूप धीर दिला त्या दोघांनी मला आणि माझे मिस्टर या सगळ्यांनी मिळून त्या पेट स्कॅनला तिकडे नेलं.
मग मी एक स्वामी समर्थांची भक्त आहे, मी सारखं देवाचं नाव घेत राहिले. ते पेट स्कॅनमधनं पार पडलं आणि तिथून आल्यानंतर लगेच मी सरांकडे आले. त्या सगळा रिपोर्ट पाहिला की शरीरात कुठेही कॅन्सर पसरलेला नाही आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, की तेव्हा मी तुमची स्थिती बघून मी तुम्हाला औषध दिलं नव्हतं, की मला वाटत होतं शरीरात कुठेतरी पसरला असेल. पण आता मला आनंद वाटतो की तो पसरलेला नाही आहे. तुम्ही बऱ्या व्हाल, काळजी करू नका. आणि तुम्ही आता पुन्हा नाही आलात तरी चालेल, आणि तुमचे मिस्टर येऊन नुसतं औषध घेऊन गेले तरी चालेल. आणि मग मला हुरूप आला आणि त्या औषधं घ्यायला मी सुरुवात केली. पस यायचा त्यातनं बाहेर आणि हात दुखायचा, ती बाजू दुखायची सगळी, कधी मान खूप दुखायची. आणि त्यांनी त्याप्रमाणे ती गाठ कमी कमी व्हायला सुरुवात झाली. 3 महिन्यानंतर पुन्हा टेस्ट केल्या, सगळ्या सोनोग्राफी केली. ती गाठ आम्हाला 35% कमी झालेली आढळली. आणि हा आनंदच होता, डॉक्टरांसाठी होता की आपला पेशंट बरा होतो आहे. डॉक्टरांना खूप आनंद झाला आणि आम्हालाही आनंद झाला. मॉडर्न होमिओपॅथी हे क्लिनिकमध्ये येऊन मला हे जाणवलं, पण डॉक्टर मानेंनी तो विश्वास आणखी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आणि असं मला धीर दिल्यामुळे ते माझं त्या आजाराला आता काय म्हणतात त्याला बरं व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि मी डॉक्टरांची आभारी आहे. आणि मी पुढे अनेकांना सांगेन, मॉडर्न होमिओपॅथी हे असं क्लिनिक यांनी संशोधन करून औषधं डेव्हलप केलेली आहेत आणि त्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीतनं तुमचा रोग समूळ कसा नष्ट होईल हे तुम्हाला डॉक्टरांनी शोधून काढलेल्या या तंत्रामुळे आपण आज नक्की बरं होण्याच्या मार्गावर आहोत असा आपल्याला डॉक्टर एक प्रकारचा धीर देतात आणि आपल्याला त्या पथावर घेऊन जातात. आणि आज मी एक ठरवलं आहे माझ्या आयुष्यात की बरं झाल्यानंतर मी याच्यावर पुस्तक लिहीन. तेव्हा मी डॉक्टरांना धन्यवाद देते. डॉक्टर माने हे माझ्यासाठी देव ठरलेले आहेत. आज 2014 साली बायकोला ब्रेस्ट कॅन्सर आहे असं निदान झालं. एका वृत्तपत्रामध्ये डॉक्टर विजयकुमार माने मॉडर्न होमिओपॅथी क्लिनिक हे एक संशोधक डॉक्टर आहेत, त्यांच्याबद्दल माहिती मिळाली आणि पेट स्कॅनचे सगळे रिपोर्ट घेऊन आम्ही डॉक्टर विजयकुमार माने मॉडर्न होमिओपॅथीकडे आलो आणि फक्त 2 मिनिटात सांगितलं की 100% तुम्हाला यश मिळेल, आपण पूर्ण तुमचा कॅन्सर बरा करणार, तुम्ही ट्रीटमेंट सुरू करायला हरकत नाही. आणि इतके वंडरफुल रिझल्ट आले हे मॉडर्न होमिओपॅथी क्लिनिकचे. डॉक्टर मानेंनी ज्या औषध घेतलं आम्ही 4 महिने, की ती 40 सेंटीमीटरची जी गाठ होती ती 24 सेंटीमीटरवर आली. म्हणजे जवळजवळ 45% आम्ही त्याच्यामध्ये यश मिळवलेलं होतं. आणि आजसुद्धा त्यांनी गॅरंटी घेतली आहे की आज तुम्ही 45% म्हणतात, पण मी तुम्हाला 100% यश देईन. इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा आरोग्याचं मॉडर्न युग. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या 2 बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत.
शेत आणि घर ही जबाबदारी पार पाडत असताना ब्रेस्ट कॅन्सर या गंभीर आजाराशी सामना करावा लागणाऱ्या लाडकाबाई काटे यांचा अनुभव आता आपण पाहूयात. आधी मला गाठ झालेली होती छातीमध्ये डाव्या साईडला, तर ती नॉर्मल होती. तिचं ऑपरेशन झालं. मग तिचं ऑपरेशन झाल्यावर तेव्हा मला काही त्रास नव्हता. मग तिच्या 6 वर्षापासून मला त्रास व्हायला लागला. तो त्रास असा व्हायला लागला की ते टाके जे होते त्याच्यामध्ये ते ऑपरेशनच्या जागी आग व्हायला लागली. आग होत होती आणि ते टाके दुखत होते. मी रात्रभर मला झोप नाही येत होती. दिवसभर शेतामध्ये काम करायची आणि रात्रभर रडत बसायचे. मग ज्या डॉक्टरांकडे मी ऑपरेशन केलं तिथं जर गेली, त्यांनी तपासलं तर ते गोळ्या औषधी देत होते. त्याच्यामुळे जरा थोडा दिवस मला बरं वाटत होतं. आणि ती औषधी बंद झाली, गोळ्या बंद झाल्या म्हणजे त्रास सुरू व्हायचा. तिथं औरंगाबादला आले आम्ही. तिथं माझी सोनोग्राफी केली, मेमोग्राफी केली. ह्या तपासण्या झाल्यावर तिथं ते अक्षरशः कॅन्सरच समोर आला. मग तिथं मला केमो चालू केले. मला त्या केमोचा इतका त्रास व्हायला लागला की उलट्या होत होत्या, जेवण सपशेल जात नव्हतं आणि जुलाबसुद्धा व्हायला लागले. म्हणजे अत्यंत माझी जी परिस्थिती आधीची होती ती इतकी ढासळली की माझी शक्यताच म्हणजे वाचण्याची कमी झाली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. मग ते 6 केमो घेतल्यावरती माझे हे हातापायांची कातडी निघायला लागली. हे आमच्या जावई बापूंनी चौकशी केली डॉक्टर विजय कुमार माने यांच्याकडनं. आणि तेव्हापासून आम्ही हे मॉडर्न होमिओपॅथिक औषध चालू केलं. ते औषध चालू केल्यापासून मला त्याचा खूप फरक पडला. माझे जे केस गडलेले होते, माझे पूर्ण केस डोक्यावरचे गेलेले होते. परत पुन्हा केस यायला सुरुवात झाली. जेवण जायला लागलं थोडं थोडं. उलट्या बंद झाल्या. जे जुलाब होत होते ते पण बंद झाले. आणि माझी जी तब्येत होती ती तब्येत म्हणजे थोडी बरी व्हायला लागली. मी अक्षरशः पूर्णपणे बरी झालेली आहे. आणि रिपोर्टसुद्धा माझे पूर्ण नॉर्मल आलेले आहे. जे कोणीही माझ्या आजाराची कोणी बाई म्हणा किंवा मनुष्य म्हणा जे असतील, हा तर एक जीव घेण्या आजार आहे. परंतु हे डॉक्टर विजय कुमार माने यांच्या औषधाने खरोखरच फरक पडतो आणि गुण येतं आणि हा आजार पूर्णपणे बरं होतो. लाडकाबाई शांताराम काटे ह्या माझ्या सासू आहेत. आणि ॲक्च्युली मला हे नंतर कळालं की त्यांना त्रास होतो आहे. मग ॲक्च्युली मी पुण्यामध्ये राहिला आहे, त्यामुळे त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की इथं असं डॉक्टर विजय कुमार माने आहेत आणि ते मॉडर्न होमिओपॅथीचं एक सेंटर आहे, तिथं ते असतात. तर त्यांच्याकडनं माहिती काढा की कॅन्सरसाठी त्यांच्याकडनं काही औषध मिळेल का. डॉक्टर विजय कुमार माने यांना मी भेटल्यानंतर त्यांनी मला विश्वास दिला की हा पेशंट मी बरा करून दाखवेल. होमिओपॅथीकडे जेव्हा मी ट्रान्सफर झालं तेव्हा फक्त मी पेशंटचं जी फाईल आहे किंवा जी डिटेल त्यांना जे आजार आहेत त्याचे जे एक डॉक्युमेंट असतो ते फक्त त्यांना दाखवलं आणि त्यावरून मी ट्रीटमेंट चालू केली. तेव्हा मला असं जाणवलं की जो डिफरन्स आहे तो खूप जास्त आहे. म्हणजे मेंटली जो त्रास होतो तो पूर्ण संपला, फिजिकली मेंटली त्रास पूर्ण गेला. आणि इथं फक्त मी औषधी त्यांना पाठवून द्यायची. 3 महिन्यानंतर आम्हाला असं दिसलं की त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट जाणवते. त्यांना आधी जो त्रास होत होता, मळमळ होणे, जेवण न जाणे, अंगाची जळजळ होणे, इव्हन इफ केसांचा प्रॉब्लेम त्यांना तो कमी दिसायला लागला. त्यामुळे मग आम्ही असा निर्णय घेतला की आता फक्त डॉक्टर विजयकुमार माने यांची औषधी चालू ठेवायची आणि किमो बंद करायचा. मग 3 महिन्यानंतर जेव्हा आम्ही हे डिसिजन घेतलं आणि त्यानंतर पूर्णपणे डॉक्टर विजयकुमार माने यांची मॉडर्न होमिओपॅथीची औषधी चालू केली. आणि त्यानंतर आम्हाला ट्रिमेंडस बदल जाणवला. जो व्यक्ती आधी चालू शकत नव्हता, जो व्यक्ती आधी पूर्णपणे जेवण करू शकत नव्हता, ज्या व्यक्तीचा चेहरा वगैरे केस गेल्यामुळे एकदम असा म्हणजे थोडासा एकदम विचित्र दिसत होता, आज ते नॉर्मल झालेत, केस नॉर्मल आलीत त्यांना आणि ते नॉर्मल कामं करत आहेत. 6 महिन्यानंतरचा जो आम्ही पुन्हा सिटी स्कॅनचा रिपोर्ट काढला, तो रिपोर्ट बघून आम्हाला विश्वास झाला की हा पेशंट म्हणजे आमची जी सासू आहे लाडकाबाई यांना जो कॅन्सरचा आजार आहे हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. आणि डॉक्टर आम्हाला ही गॅरंटी देतात की नॉर्मल किमो केल्यानंतर तो पुन्हा येऊ शकतो. मात्र मॉडर्न होमिओपॅथीची औषधी घेतल्यानंतर हा कॅन्सर हा जो आजार आहे हा पुन्हा पेशंटला होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. मैत्रिणींनो, तर हे होते ब्रेस्ट कॅन्सरचे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांचा अनुभव. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजयकुमार माने यांच्या संशोधनपूर्ण उपचार पद्धतीमुळे रुग्ण ब्रेस्ट कॅन्सरशी कसा लढा देऊ शकतात याचंच हे उदाहरण. स्त्री हा समाजाचा मुख्य कणा आहे आणि तिचं आरोग्य राखणं ही सर्वांचीच जबाबदारी. मॉडर्न होमिओपॅथी आपल्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून यामध्ये निश्चितच आपलं योगदान देत आहे. त्यांच्या या कार्याला आमचा सलाम. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा.
7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने आणि त्यांचे ब्रेस्ट कॅन्सराचे जाल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयले. खर दुयेंस आणि ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.